तर आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी अशी गवारीची झणझणीत भाजी। गावाकडची पद्धत तुम्हाला आज मी गवारीच्या भाजीची दाखवणार आहे। गावाकडे अशा प्रकारे गवारीची भाजी खूप बनवली जाते, तर तीच पद्धत तुम्हाला आज मी दाखवणार आहे। तर व्हिडिओ पूर्ण बघा। हे बघू शकता किती छान अशी आपली तरीबाज आपली गवारीची भाजी झालेली आहे, खाण्यासाठी तयार। तर चला बघूया आपण याला बनवायची कृती आणि याला लागणारे साहित्य। तर व्हिडिओ नक्की पूर्ण बघा आणि आवडल्यास तर नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राइबर करा। तर हे बघू शकता मी गवारीची शेंग आज बनवायची आहे। अगदी गावाकडची सोपी पद्धत तुम्हाला दाखवणार आहे। म्हणजे गावाकडे कशा प्रकारे गवारीची भाजी बनवली जाते हे मी तुम्हाला दाखवते आज। तर हे बघू शकता मी गवारीच्या शेंगा घेतलेल्या आहेत, स्वच्छ धुवून कट करून। आणि आता मसाल्यामध्ये मी काय वापरणार आहे बघा। हे लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत आणि अद्रक घेतलेले आहे। आणि तुम्ही वाटाल तर ह्याच्यामध्ये मिरचीसुद्धा टाकू शकता जर तुम्हाला लाल मसाला हवा नसेल तर, कारण मी लाल मसाल्याचा वापर करणार आहे। तर त्यानंतर बघा हे शेंगदाणे घेतले आहेत। तुम्ही ह्याच्या व्यतिरिक्त तुम्ही खोबरंसुद्धा वापरू शकता, तिळसुद्धा वापरू शकता। हे टमाटे घेतलं आहे बारीक कट करून, हा कांदा घेतला आहे बारीक चिरून, आणि हे कढीपत्त्याचे पानं घेतले आहेत फोडणीसाठी। आणि आपला जो लाल मसाला गरम मसाला हे सगळं आपल्याला भाजी करता वेळेस तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे। हे थोडेसे तीळ जे आहेत ते मी टाकून घेते याच्यामध्ये। हे बघू शकता याने पण खूप छान टेस्ट येते, तर तुम्हीसुद्धा तीळ टाकू शकता किंवा नाही टाकले तरी काही हरकत नाही आहे। तर आपल्याला हे सगळं अगोदर ना गरम पॅनमध्ये थोडंसं भाजून घ्यायचं आहे। त्यानंतर याचं मिक्सरमध्ये छानपैकी याला बारीक करून घ्यायचं आहे। आणि त्यानंतर आपण भाजी बनवायची आहे, गवारीची झमझमीत चणचणीत भाजी आज बनवूया। तर हे बघू शकता कढई तापत ठेवली आहे मी, त्यामध्ये हे शेंगदाणे टाकून घेतलेत। शेंगदाणे थोडेसे नॉर्मल भाजायचे, काही जास्त भाजून नाही द्यायचे। त्यानंतर आपण लसूण अद्रक आणि हे थोडेसे तीळ जे टाकले आहेत ते सुद्धा टाकू याच्यामध्ये। तुम्ही तीळ गवारीच्या शेंगामध्ये नाही वापरलं तरी काही हरकत नाही आहे, मी सुद्धा कधी वापरत नाही आहे, पण आज पहिल्यांदा टाकलं आहे। तर छान टेस्ट येते यांनी पण, तर तुम्ही नक्की टाका। आणि हे बघू शकता भाजून झालेलं आहे आपलं मस्त शेंगदाणे, लसूण, अद्रक आणि थोडेसे तीळ टाकले आहेत, त्यांनी पण एक वेगळी टेस्ट येते छानपैकी। तर आता हे मी काढून घेते मिक्सरच्या भांड्यामध्ये। बघा मी पॅनमधून काढून घेतलं आहे कढईमधून, आणि आता व्यवस्थितपणे याचं बारीक कूट करून घेते। ह्याच्यामध्ये पाणी वगैरे काही टाकायचं नाही आहे, फक्त याचं बारीक कूट करून घ्यायचं आहे। हे बघा किती छान आपलं मस्तपैकी बारीक कूट झालेला आहे तयार, शेंगदाणे, लसूण आणि अद्रकच्या। आता एक कढईमध्ये मी तेल तापत ठेवलं आहे, त्याच्यामध्ये कढीपत्त्याचे पाने टाकून घेते फोडणीसाठी। थोडेसे जिरे टाकलेत, जिरेसुद्धा आपल्या सेहतसाठी खूप चांगले असतात, म्हणजे प्रत्येक भाजीमध्ये थोडे तरी जिरे नक्की तुम्ही वापरा। आणि हे बारीक चिरलेला जो कांदा आहे हे सुद्धा मी टाकून घेते गरम तेलामध्ये। थोडा वेळ मस्त याला परतून घ्यायचं। आता हे टमाटे जे कट केलेले आहे ते सुद्धा टाकून घेते याच्यामध्ये। गरम तेल तापलेलं आहे व्यवस्थितपणे आपलं, अगोदरच मी तापत ठेवलं होतं स्लो गॅसवर, त्यामुळे चटकीपट आपला हा कांदा टमाटर परतून निघत आहे। 1 सेकंडमध्ये याचा रंग चेंज होऊन जाईल आता, म्हणजे चांगल्या प्रकारे कांदा टमाटर हे आपल्या तेलामध्ये भाजून निघन। हे बघू शकता मस्त परतून झालेलं आहे आपलं कांदा टमाटर तेलामध्ये। आता ह्याच्यामध्ये आपल्याला आपण जे वाटण केलेलं आहे ते सगळं टाकून घेऊया। तुम्ही शेंगदाण्याच्या ऐवजी खोबरंसुद्धा याच्यामध्ये टाकू शकता, मिरची, हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, पण मला लाल मसाल्याची आज बनवायची गवार। हिरव्या मिरचीची सुद्धा मी माझ्या चॅनलवर गवारीची भाजीची रेसिपी टाकली आहे, ते तुम्ही बघू शकता जर तुम्हाला हिरव्या मिरचीची बनवायची असेल तर। आज मी लाल मसाल्याची मस्त तरीवाली गवारीची भाजी तुम्हाला दाखवते। अशा प्रकारे भाजी गावाकडे खूप बनवली जातात, झटकीपट तयार होतात। थोडंसं नॉर्मल किंचीमध्ये याच्यामध्ये पाणी टाकून घेते, जेणेकरून कसं आपला मसाला हा खाली चिटकला नाही जाणार आणि व्यवस्थितपणे परतून जाईल। हे बघा असं थोडं थोडं चिटकलं जातं, त्यामुळे पाणी थोडं थोडं टाकायचं। असं व्यवस्थितपणे मिक्स झालं का आता आपण ह्याच्यामध्ये आपले जे रोजचे गरम मसाले असतात ते टाकून घ्यायचे आवडीनुसार। हे बघा मी 2 चमचे लाल तिखट टाकते, तुम्हाला कमी तिखट हवं तर तुम्ही कमी तिखट वापरू शकता। तर हे बघा मी
2 चमचे लाल मसाला टाकला आहे, हा 1 चमचा हळद टाकलेली आहे आणि हा अर्धा चमचा धना पावडर टाकला आहे आणि अर्धा चमचा टाकते आता हा गरम मसाला पावडर आणि हे सर्व आता मिक्स करून घेते। मला मीठ जे आहे ते चवीनुसार नंतर वापरायचं आहे भाजीमध्ये, त्यामुळे मी आता नाही वापरलं आहे। हे बघू शकता असं एकजीव करून घ्यायचं सर्व मसाले आपलं जे वाटण केलेलं शेंगदाणे, लसूण, अद्रकची जी आपण वाटण करून घेतलं होतं ते आणि आपले हे जे गरम मसाले सर्व व्यवस्थितपणे मिक्स करून छानपैकी एकजीव करून घेऊन अर्धा 1 सेकंद परतून द्यायचं, जेणेकरून खूप छान टेस्ट येते भाजीमध्ये। मसाला व्यवस्थित परतला नाही गेला तर भाजीला काही चव येत नाही एवढी, त्यामुळं कुठलाही मसाला असू द्या, कुठलीही रेसिपी असू द्या, जोपर्यंत मसाला हा व्यवस्थित परतला जात नाही तोपर्यंत भाजीला टेस्ट येत नाही। त्यामुळे तेल सुटेपर्यंत नेहमी मसाला परतून घ्यायचा। हे बघू शकता आता मस्त हा मसाला आपला परतून झालेला आहे, सर्व मसाले आपले एकजीव झालेले आहे, तेल सुटलेलं आहे। हे बघू शकता आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या ज्या गवारीच्या शेंगा आपण कट केलेल्या आहेत त्या सर्व टाकून घेऊया थोड्या थोड्या। तुम्ही हवं तर याच्यामध्ये बटाटेसुद्धा ॲड करू शकता। हे बघा सर्व गवारीच्या शेंगा मी टाकून घेतल्यात, आता मिक्स करून घेते व्यवस्थितपणे। असं व्यवस्थितपणे एकजीव करून घेऊया सर्व आपले मसाल्यामध्ये आपल्या गवारीच्या शेंगा पूर्णपणे व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या। खूप सोपी पद्धत आहे, काही वेळ लागत नाही आहे, झटकीपट होणारी भाजी आहे ही। टिफिनसाठी तर तुम्ही खूप लवकर तयार करू शकता ही भाजी। माझ्या चॅनलवर तुम्हाला मी अशाच रोज गावरान आणि अगदी सोप्या पद्धतीमध्ये कमी वेळात होणाऱ्या रेसिपी मी तुम्हाला दाखवत जाईन। तर तुम्ही मला जर पहिल्यांदा बघत असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्रायबर करा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईकसुद्धा करा। तर हे बघू शकता व्यवस्थितपणे मी मिक्स केलेलं आहे सर्व मसाल्यामध्ये आपल्या शेंगा। हे थोडंसं पाणी टाकते कारण मला थोडासा रस्सा बनवायचा, जास्तही नाही, फक्त थोडासा बनवायचा आहे। आणि गवारीच्या शेंगा हा आपल्या कच्च्यात ना ह्या पण थोड्या शिजून निघतील, जास्त वाफरलेलं नाही आहे पाणी, बघू शकता तुम्ही मी थोडंसं पाणी वापरलं आहे। तर झालं आहे, आता हे चवीनुसार मी मीठ टाकून घेते। मीठ कमी पडलं तरी काही हरकत नाही, आपण नंतरसुद्धा ॲड करू शकतो। त्यामुळे आता सध्या जेवढं आपल्याला चवीनुसार हवे तेवढं टाकायचं आणि मस्त आता मीठसुद्धा याच्यामध्ये मिक्स करून घेऊया। झालं आपलं आता मिक्स करून सर्व मसाले, शेंगदाण्याचा कूट वगैरे सर्व आपल्या शेंगामध्ये छानपैकी मिक्स झालेलं आहे। आता आपण हे बघू शकता थोड्या वेळानंतर बघा आपल्या शेंगा कशा शिजत आहेत, मस्तपैकी स्लो गॅसवर छानपैकी वाफेवर शिजत आहे। आणि हे बघा झाली आहे आपली चमचमीत आणि झणझणीत अशी गावरान पद्धतीची गवारीची भाजी। हे बघू शकता किती छान झाली आहे आपली झणझणीत चमचमीत। लसूण, शेंगदाणे, अद्रकचा जो टेस्ट असतो गवारीच्या शेंगामध्ये खूप छान लागतो। तर तुम्ही नक्की अशा प्रकारे बनवा, जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की बनवा। ह्याला तुम्ही ज्वारीच्या भाकरीसोबत, व्हाईट राईससोबत किंवा व्हाईट रोटीसोबत तुम्ही खाऊ शकता। तर हे बघू शकता, हे बघा किती छान आपल्या हा गवारीच्या शेंगाची भाजी झाली आहे तयार खाण्यासाठी। आता मी बनवत आहे माझं प्लेट आणि खाणार आहे, आता मस्तपैकी याचा आस्वाद घेणार आहे। तर हे बघा कशी छान आपली तरीबाज मस्त गवारीची शेंगाची भाजी झाली आहे तयार खाण्यासाठी। अगदी गावरान पद्धतीची भाजी तयार केलेली आहे, तर तुम्ही अशी नक्की ट्राय करा। हे बघा किती तरीबाज आणि छान आपली भाजी दिसत आहे, तर तुम्ही अशी नक्की बनवा आवडली असेल तर। हे बघा मी केलेलं आहे माझं प्लेट रेडी, आता मी जेवून घेणार आहे। 2 रोटी घेतली आहे, मस्तपैकी कांदा लिंबू कट करून घेतला आहे आणि छानपैकी आता गवारीचा आस्वाद घेणार आहे। तुम्ही पण या सगळे जेवायला आणि अशी रेसिपी नक्की बनवा जर तुम्हाला आवडली असेल तर। तर हे बघू शकता हाय का नाही भूक मिटणारी आपली गवारीची शेंग। तर चला मी भेटते तुम्हाला।